ऐकताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। शेतामध्ये तयार झालेला गहू कापून तयार करण्यासाठी शेतात पेंढ्यांचा ढीग लावून ठेवला असताना 19 तारखेला रात्री 11:30 सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने हा ढीगच पेटून दिलाय। कापलेल्या गव्हाच्या पेंढ्या काही क्षणामध्ये जळून खाक झाल्या, यामुळे शेतकरी दत्तात्रय अप्पा पोखरकर यांचे 60,000 रुपयांचे नुकसान झालंय। या घटनेबाबत पोखरकर यांनी शिरूर पोलिसांमध्ये रितसर फिर्याद दाखल केली आहे। या घटनेबाबत टाकळे हजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी दत्तात्रय अप्पा पोखरकर यांनी आपल्या शेतातील काढणी योग्य आणि तयार झालेल्या गव्हाच्या पिकाच्या पेंढ्या आपल्या गट नंबर 631 मध्ये शेतात एका जागेवर रचून ठेवल्या होत्या। कोणीतरी अज्ञात इसमाने पोखरकर यांचे नुकसान करण्याच्या उद्देशाने शेतात जमा करून ठेवलेल्या गव्हाच्या पेंढ्या कशाने तरी पेटवून देऊन त्यांच्या गव्हाचे सुमारे 60,000 रुपयाचे नुकसान करून अगळीक केली आहे। याबाबत पोखरकर यांनी पोलिसांमध्ये रितसर फिर्याद दाखल केली आहे। या घटनेबाबत शिरूरचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल अगलावे पुढील तपास करीत आहेत। संध्यालाईव्हसाठी प्रतिनिधी सुभाष शेटे, कवठे एमआई, शिरूर। महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।